आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चेत होणारच जे लोक देशद्रोहाचं कलम काढून टाकण्याची भाषा करत असतील त्यांचा निवडणूक लढण्याचा अधिकारच काढून घ्यायला हवा, अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर हल्लाबोल केला. कल्याणमध्ये झालेल्या जाहीर सभेत उद्धव ठाकरे बोलत होते. देशाची सुरक्षा हा देशातल्या प्रत्येकासाठी सर्वोच्च मुद्दा असला पाहिजे, मात्र सध्या काही लोक काश्मीरमधल्या 370 कलम काढून टाकण्याची भाषा करत आहेत. देशद्रोह्यांना पाठीशी घालण्याची भाषा करणाऱ्या अशा लोकांना निवडणूक लढण्याचा अधिकारच काढून घ्यायला हवा, असं उद्धव ठाकरे म्हणाले. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांनी कल्याणच्या चक्की नाका परिसरात जाहीर सभा घेतली. यावेळी पाकिस्तानची पाठराखण करणाऱ्या मेहबूबा मुफ्ती यांच्यावरही उद्धव ठाकरे यांनी निशाणा साधला. आपले पंतप्रधान पाकिस्तानवर टीका करत असताना मेहबूबा मुफ्ती यांना चोमडेगिरी करण्याची गरज नसल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. भारत पाकिस्तानचा वाद सुरू असताना आपण भारताचे पंतप्रधान आणि सैन्याच्या बाजूने उभं राहणं गरजेचे असल्याचं ते म्हणाले. जर पाकिस्तानने आग्रही केली तर जरूर आम्ही त्यांच्या बोलतो की त्या अनुभव टाकू, हा त्याच्या मागचा उद्देश होता, हा त्याच्या मागचा रोख आहे, हा त्यांच्या मागचा हेतू आहे. त्याचं सगळं बनवून ठेवायचं आणि त्याची काय आर्थिक गरज बसायची. बरं, हे पाकिस्तानला उद्देशून बोलल्यानंतर उत्तर कोणी द्यायला पाहिजे? पाकिस्तानने बोलायला पाहिजे. पण उत्तर दिलं कोणी? काश्मीरच्या मेहबूबा मुफ्तीने दिलं. काय काश्मीर हा पाकिस्तानचा भाग आहे की काश्मीर हा हिंदुस्तानचा भाग आहे? आपल्या देशाचा पंतप्रधान आपल्या दुश्मन राष्ट्राला उद्देशून बोलतोय, कशाला मध्ये कोंबडेपणा करताय? पाकिस्तान आणि हिंदुस्तान बघून देखील आपण अभिमानाने हिंदुस्तानच्या मागे उभं राहायला पाहिजे. होय, माझा देश हा बलवान आणि समर्थ आहे आणि त्याची जर का वेळ आली तर खरोखर पाकिस्तानचे दोन तुकडे काय तुकडे तुकडे करू एवढी ताकद माझ्या देशाच्या सैनिकांमध्ये नसती आहे याचा अभिमान वाटायला पाहिजे. पण पाकिस्तान राहिला बाजूला आणि मेहबूबा मुफ्ती त्या सांगताय ज्या काश्मीरच्या मुख्यमंत्री होत्या. नाही, मला असं वाटतं खरं देशासाठी आचारसंहिता ही अशी असायला पाहिजे की देशाची सुरक्षा या बाबतीत जो कोणी छेडछाड करेल त्याला निवडणूक लढवण्याचा अधिकार असता कामा नये, अधिकार असता कामा नये. जो देशद्रोह हा खटला टाकणारं जे काही कलम आहे ते काढण्याची गोष्ट करेल त्याला तर ह्या देशाची निवडणूक लढवण्याचा अधिकारच खोटा कामा नये. पण तू जर काही दुर्दैवानी देऊ शकत नाही म्हणा तर ह्या देशामध्ये देशप्रेमीच जन्माला येतात. पण दुर्दैवाने ते जर का सरकार आलं तर देश कल्याणमधल्या या सभेला पालकमंत्री एकनाथ शिंदे, राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह शिवसेना भाजपचे आमदार, लोकप्रतिनिधी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.